एब्रेवान बरयल्लें पत्र अवस्वर 4 ओळ 12 देवाचे उतर जिवे आणि क्रियात्मक पाजल्ले 2 दरींचे तालवारी प्रासड कतरू सकतात असले प्राण आणि आत्मो सन आणि हाडांचो सार सहित मेकल्या करता पर्यंत विदूंक ताका सकत असा मनुष्याच्या काळजांतले अत्रेक आणि चिंतना ते पारकिता तुझे उतर हमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता तुझे उतर हमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता शांति तुमस मोग तुझे उतर मोग तुमस शांति तुझे उतर शांति तुमस मोग तुझे उतर मोग तुमस सकत तुझे उतर सकत तुमस सोडवण तुझे उतर सोडवण तुझे उतर हमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता तुझे उतर हमर तुझे उतर मधुर तुझे उतर संतोष हाडता जेजू तुझे उतर गुण करता
संतोष हाडता